शकता मी आता कोथिंबीर आणि कांदा टाकून घेतलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकून घेणार आहोत आणि 1 चमचा गव्हाचं पीठ 1 चमचा टाकून घेणार आहे। इथे बघू शकता 1 गव्हाचं पीठ 1 चमचा मी टाकून घेणार आहे। आता याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे। इथे बघू शकता मी ओवा घेतलेला आहे, हा ओवा टाकून घेणार आहोत। आपण हात चुरगाळून घेतलेला आहे, थोडा ओवा टाकून घ्यायचा आहे। आपण इथे थोडा अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा थोडंसं अंदाजानुसार आपलं मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा। आता याला सगळं हे कोरडं पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे। आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याला थोडं पातळसर करून घेणार आहोत आणि याच्यामध्येच आपला पटकन झटपट असा नाश्ता तयार होतो। ते बघू शकता असं इथे मी आता याला छान मिक्स करून घेतलेलं आहे। आता याच्यात आपण गॅसवर पॅन ठेवून याचे थालीपीठ करून घेणार आहोत। तर बघूयात, इथे बघू शकता अशा पद्धतीने मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे। मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे, पॅन आपला तापून झालेला आहे छान। आता याला थोडंसं अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे, आपण भाजून घ्यायचं आहे। त्यात किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा सॉस सोबत पण खाऊ शकतो। आता याला 2-3 मिनिटं आपण राहू द्यायचं आहे, छान शेकून घ्यायचं आहे त्याला दुसऱ्या बाजूने पण। इथे बघा आपण दुसरी बाजू उलटून घेतलेली आहे, आता दुसरी बाजून आपण शेकून घ्यायची। असं किती छान बोलल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील।